हॅलो गाईज, मी मोनाली फूड रेसिपीज कुकिंगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते। आज आपण एकदम इझी आणि क्विक कशी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे ब्रेड पिझ्झा पॉकेट्स। चला तर कृती आणि साहित्याकडे वळूयात। साहित्यामध्ये आपण 1 चमचा मिरेपूड घेतलेली आहे, 2 चमचे पिझ्झा सॉस घेतलेला आहे, 2 चमचे चिली फ्लेक्स घेतलेले आहे, चवीपुरतं थोडं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा टोमॅटो केचप घेतलेला आहे, 2 लसूणच्या फोडी बारीक किसलेल्या आहेत, 1 चमचा ऑरिगॅनो घेतलेला आहे, 1 चमचा मायोनीज, थोडं बटर आपण घेणार आहोत, हाफ अनियन कापून घेतलेला आहे आणि हाफ टोमॅटो देखील कापून घेतलेला आहे। थोडा आपण चीज वापरणार आहोत, 1 कॅप्सिकम कापून घेतलेला आहे, थोडं पनीर, ब्रेड आणि पाणी। सर्वात आधी आपल्याला घेतलेले साहित्य बटरमध्ये थोडं परतून घ्यायचे। आपल्याला खूप असं परतत बसायचं नाहीये, थोडं अर्ध कच्चं राहील असंच ते ठेवायचंय। चला तर आपण सुरुवात करूया। सर्वात आधी मी कढईमध्ये थोडं बटर टाकून आपल्या भाज्या, पनीर, मीठ, ऑरिगॅनो, चिली फ्लेक्स, मिरेपूड, टोमॅटो केचप, मायोनीज आणि पिझ्झा सॉस टाकून हे छान अर्ध कच्चं मिश्रण परतून घेतलेलं आहे आणि गॅस हा बंद केलेला आहे। आपण आपलं मिश्रण आता थोड्या वेळ थंड होऊ देऊयात, नंतर आपण त्यामध्ये थोडं चीज घालूयात। आपलं मिश्रण छान थंड झालेलं आहे। आता आपण त्यामध्ये मोझरेला चीज घालून घेऊयात आणि हे मिश्रण परत एकदा हलवून घेऊयात। मिश्रण आपलं एकदम थंड झालेलं आहे आणि मी ते एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे। आता आपण ब्रेड पासून पॉकेट्स कसे बनवतात ते बघूयात। तुम्ही बघितलं असणार आहे, मी ब्रेडचे एजेस छान कापून घेतलेले आहे सुरीच्या साहाय्याने आणि आपण लाटल्याने ते थोडं लाटून घेऊयात, नंतर त्यामध्ये स्टफिंग करूयात।
तुम्ही बघितलं असेलच मी किती सोप्या पद्धतीने ब्रेडचे पॉकेट्स बनवलेले आहेत. करायला एकदम सोपी आहे. जेव्हा आपण फिलिंग करतो, फिलिंग केल्यानंतर पॉकेट्स जॉईन करताना पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला आणि त्याचे एजेस घट्ट असे पॅक करायचे आहे, नाहीतर तेलामध्ये फ्राय करताना ते फुटण्याची शक्यता असते. आता आपण आपले तयार केलेले पॉकेट्स तेलामध्ये तळून घेऊया. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ब्रेडचे जे एजेस मी काढून घेतले होते ते वाया न घालवता आपण त्याचे बारीक तुकडे करून पोह्यांसारखी फोडणी देऊ शकतो किंवा त्याचे ब्रेड क्रम्स देखील बनवू शकतो. तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण मीडियम फ्लेमवर आपले केलेले पॉकेट्स हे तळून घेऊया. एक लक्षात ठेवायचं आहे, पॉकेट्स तळताना आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे आणि खूपदा त्याच्या साईड अशा बदलत बसायच्या नाहीये. एकदा खालची बाजू झाली की नंतर दुसरी बाजू ही छान गोल्डन ब्राऊन अशी तळून घ्यायची आहे. खूप काळे होतपर्यंत तळत बसायचं नाहीये. गोल्डन ब्राऊन झाले की आपण ते काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता छान किती क्रिस्पी झालेले आहेत आपले पॉकेट्स. एकदम क्रिस्पी, क्रंची आणि टेस्टी असे आपले ब्रेड पिझ्झा पॉकेट्स झालेले आहेत. घरी एखाद्या वेळी नक्की करून पहा. करायला खूप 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 सोपी आहे. कारण एखाद्या वेळी जेव्हा आपण अशी गोष्ट करायला घेतो तर सहसा आपण मैद्याचा वापर करतो, मग मैदा भिजवतो, मग तो 1-2 तास रेस्ट करत ठेवतो आणि ह्यामध्ये खूप वेळ निघून जातो. आणि ही रेसिपी अशी आहे जी आपण वेळ न घालवता क्विक करू शकतो. म्हणून घरी एखाद्या वेळी नक्की ट्राय करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग.